नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो आहे कोकणात, म्हणजे माझ्या फणसगावमध्ये. तर एकाच दिवसासाठी आलो, एक दिवसाची सुट्टी काढली आहे. येण्याचं कारण म्हणजे आईवडिलांना आज मी घेऊन चाललो आहे मुंबईला. तर आम्ही संध्याकाळी मुंबईला निघणार आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत. सो मंडळी, योगायोग असा की आज महालक्ष्मी मंदिरात महालक्ष्मी मातेची स्थापना होणार आहे. तर तेही स्थापना आपण पाहायला जाणार आहे, तिचं दर्शन घेणार आहोत. तर चला आपण निघूया. सो मंडळी, आम्ही आता निघालेलो आहोत. तर बघू शकता आपण आपल्या वाडीतून बाहेर पडलेलो आहोत आणि जातो आहे चव्हाट्याच्या दिशेने. तर महालक्ष्मीचे मंदिर आपल्या त्याच ठिकाणी आहे. तर मंडळी बघू शकता, थोरला वाळसुद्धा नवीन बनवण्यात येत आहे. तो आपला मोठा जो ब्रिज होता, आपण लास्ट टाइम व्हिडिओ बनवलेला तिकडे आपण खेकडे बनवण्याचा, तर तोच आता ब्रिज इथे बनत आहे. हे पाहू शकता, आपण आलेलो आहोत त्या रोडला. समोर जो रोड जातोय चव्हाट्यावर, आता आपण इथून मारणार आहे हा राईट. तर राईट बघू शकता केवढा छोटासा आहे. या राईट मधून आपल्याला जायचं आहे. छोटाच रस्ता आहे, गाडी सांभाळून चालवावी लागते. तो मंडळी, आपण महालक्ष्मी मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तिकडे पाहू शकता पूजा चालू आहे. बघूया आपण पुढे जाऊन. चला. सो मंडळी, आपण आलो असे लावली इथे गाडी पार्किंगला आणि आपण जाणार आहोत. आपल्यासोबत पप्पा, आई, भाऊ आहे. सो मंडळी, महालक्ष्मी मंदिराच्या तिकडे जाऊन आपण पाया पडून आलेलो आहोत आणि आता चाललो आहोत रवळनाथाच्या मंदिराजवळ. तिकडे पण पाया पडूया आणि आपण सरळ आपल्या घरी निघूया. तर आपल्याला संध्याकाळी निघायचं आहे मुंबईला.
मंडळी, महालक्ष्मीचे दर्शन घेऊन आपण रवळनाथाचे दर्शन घेतले. तर आता आपण सरळ जाणार आहोत घरी, कारण आपण संध्याकाळी निघणार आहे मुंबईला. तर हा लॉग मी इथंच ठेवत आहे, छोटासाच लॉग बनवला होता. तर तुम्हाला पण थोडं दर्शन देऊया. तर भेटू आपण दुसऱ्या लॉगमध्ये. बाय बाय.